बुधवारा राज्यात गणपती बाप्पाक भाविकांनी येवकार दिलो। घुमट आरती भजनान मंगल मूर्तीची उपासना केली आणि ब्रेस्तारा 1.5 दिसाच्या बाप्पाक फुडल्या वर्षी लवकर या म्हणत निरोप दिलो। पळयात 1.5 दिसाच्या गणपतीचे विसर्जन। RDX का ब्युरो रिपोर्ट। गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या। गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या। हरे कृष्ण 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 हरे हरे। गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया। पॅड भिजले बरोबर।